आज आपण ओल्या नारळाचे मोदक बनवणार आहोत। त्यासाठी पहिल्यांदा गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये 1 वाटी खवलेला नारळ टाकून घ्यायचा आहे। ओला नारळ घेतलेला आहे खवून आणि त्याचबरोबर 1 चमचा तूप। आता तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 1 ते 2 चमचे देखील टाकू शकता, पण एवढी काही गरज वाटत नाही, 1 चमचा देखील पुरेसा ठरतो। आता छान एकदम लो फ्लेमवर पुढील 3 ते 4 मिनिट खरपूस हा जो खोबरा आहे ते भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील मॉइश्चर निघून जाईल। आणि त्यानंतर ना यामध्ये पाव वाटी गूळ टाकायचा आहे। जर तुम्ही गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता। गूळ देखील यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे गूळ यामध्ये मेल्ट होईल। आणि हे पाहू शकता मस्त हा गूळ सुद्धा यामध्ये मिक्स झालेला आहे। आता त्यानंतर ना यामध्ये मोठे 2 चमचे दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे। या ठिकाणी तुम्ही 2 मोठे चमचे दूध पावडर किंवा ड्रायफ्रुट्सची पावडर देखील वापरू शकता। आता सगळ्यांकडे दूध पावडर ड्रायफ्रुट्सची पावडर अवेलेबल नसते, त्यामुळे या ठिकाणी दाण्याचा कूट मी वापरलेला आहे। खूप छान याची देखील टेस्ट लागते आणि पौष्टिक देखील तितकंच आहे। छान यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे दोन्ही सुद्धा। आणि त्यानंतर ना आता काय करायचं, चेक करून घ्यायचं आपला हे जे मिश्रण आहे रेडी झाले की नाही। मी एका ताटलीवर थोडंसं काढून घेते आणि आता थंड झाल्याच्या नंतर ना आपण हे चेक करून घेऊयात। आणि हे तुम्ही पाहू शकता मिश्रण थंड झालेलं आहे। यावेळेस गॅस बंद करायचा, नाहीतर ओव्हरकुक होऊ शकतं, म्हणून आता मी गॅस बंद करून हा चेक करते। आणि तुम्ही पाहू शकता याचा व्यवस्थित गोळा बनला जात नाही आणि हाताला सुद्धा असं चिकट चिकट लागत आहे। आता अशा वेळेस काय करायचं, गॅस पुन्हा चालू करायचा आणि पुढील 1 मिनिट पुन्हा हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे। आणि अशा पद्धतीने आता आपण हे शिजवून घेऊयात। याआधी देखील मी 2 प्रकारच्या मोदकांची रेसिपी शेअर केलेली आहे, परवा आणि त्याच्या आधीच्या एका दिवसाला, ते देखील तुम्ही चेक करू शकता। जर तुम्हाला तळलेले मोदक बनवायचे असतील 8 ते 10 दिवस टिकणारे, जवळपास 12 दिवस टिकणारे, तर ते तुम्ही बनवू शकता। त्याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर आहे। आणि हे पाहू शकता आता मी चेक केला, असा स्टिकी लागत नाही आहे हाताला, फक्त तेल तेल लागत आहे। अजिबात कुठे चिकट असा अजिबात हाताला लागत नाही आणि व्यवस्थित गोळा बनला जात आहे। आता हे मिश्रण मी एका ताटलीत काढून घेतलं आणि हलकं आता हे थंड होऊन दिलेलं आहे। थंड झाल्याच्या नंतर ना मोदकाचा साचा घ्यायचा आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने छान प्रेस करून यामध्ये हे सारण जे आहे ते भरून घ्यायचं आहे मस्त। आणि हलक्या हाताने दाबत दाबत आपल्याला हा मोदक बनवून घ्यायचा आहे। आणि अशा पद्धतीने आपले हे ओल्या नारळाचे गूळ वापरून मोदक बनवून तयार झालेले आहेत। याआधी देखील ओल्या नारळाच्या मोदकांची मी रेसिपी एक शेअर केलेली आहे, आपण त्यामध्ये रवा वापरलेला आहे, ते देखील खूप छान आणि भन्नाट असे बनवून तयार होतात। आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपला हा मोदक बनवून तयार झालेला आहे। अशा पद्धतीने हे मोदक बनवून पहा, खूप छान आणि टेस्टी लागतात आणि कमी टाईममध्ये बनवून तयार देखील होतात। खूप जास्त काही साहित्य नाही, अगदी घरच्या मोजक्या साहित्यांमध्ये हा बनवून तयार झालेला आहे। पौष्टिक देखील तितकाच आहे। अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा। रेसिपीज आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर ना सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील। अशा पद्धतीने बनवल्याच्या नंतर ना कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ ही रेसिपी नक्कीच शेअर करा।